इकडे सिव्हिल हॉस्पिटल SNCUला बाहेरून एक बाळ आलेलं होतं, ज्याचं वजन फक्त 550 ग्रॅम होतं. 27 आठवड्याचं बाळ होतं. त्याला आम्ही एन्श्युअर टेक्निकने सर्फॅक्टंट देऊन त्याच्यानंतर CPAPवर ठेवलं. जवळजवळ बाळ 2.5 ते पावणे 3 महिने इथे ॲडमिट होतं. त्याच्यानंतर 1250 ग्रॅमला आम्ही बाळाला डिस्चार्ज केलं आणि आज आता बाळ फॉलोअपला आलेलं आहे. त्यावेळेला 1620 ग्रॅम त्याचं वजन झालेलं आहे. बाळ 27 आठवड्याचं एवढं कमी वजनाचं बाळ सिव्हिल हॉस्पिटलमधून घरी जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर 800 850 ग्रॅमचे बाळं घरी गेलेले आहेत, पण एवढ्या कमी वजनाचं हे पहिलंच बाळ आहे की जे व्यवस्थित होऊन घरी गेलेलं आहे. आणि ह्या बाळाचा फॉर्च्युनेटली त्याला बाकीचे पण त्रास बरेच, म्हणजे त्याला डोळ्याला पण लेझर पण करावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या इथे केलेल्या आहेत आणि आता बाळ अगदी व्यवस्थित आहे. प्रायव्हेटला ह्या अशा बाळांना कमीत कमी 12-13 लाख रुपयाच्या पुढेच खर्च गेला असता आणि औषधांचा खर्च अजून वेगळा गेला असता. पण ह्या बाळाला इथे सगळं हे फ्रीमध्ये मिळालेलं आहे आणि आता बाळ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. जवळजवळ 2.5 महिने